नमस्कार। आजच्या व्हिडिओमध्ये प्रमाणाचं कुठलंही टेन्शन न घेता झटपट होणारी आपण गोड शंकरपाळी बघणार आहोत। तुम्ही बघू शकता शंकरपाळ्या किती मस्त झालेल्या आहेत। आपण नेहमी ज्या शंकरपाळ्या करतो त्या खुसखुशीत असतात, त्यांना भरपूर लेयर्स वगैरे पडलेले असतात आणि त्यात बरोबर सगळं प्रमाणामध्ये घालावं लागतं। पण आजच्या शंकरपाळीच्या रेसिपीमध्ये आपण कुठलंही प्रमाणाचं जास्त टेन्शन घेणार नाही आहोत। या शंकरपाळ्या थोड्याशा कडक होतात पण खायला फार छान लागतात। म्हणजे ही खुसखुशीत नाही, थोडीशी कडक कुरकुरीत अशी ही शंकरपाळी आहे। तर ही शंकरपाळी करण्यासाठी मी अर्धा कप साखर आणि त्याच्यामध्ये मी 1 कप पाणी घालून हे वितळवून घेतलेलं आहे। हे आपल्याला उकळवून याचा पाक वगैरे करायचा नाहीये, फक्त साखर पाण्यात विरघळली पाहिजे इतपतच आपल्याला गरम करून घ्यायचं आहे। आणि नंतर गॅस बंद करून आपल्याला हे साखरेचं पाणी पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे। तर आता हे साखरेचं पाणी आहे ते मी पूर्णपणे गार करून घेते। इथं मी पाणी वापरलं, याच्याऐवजी तुम्ही थोडंसं अर्ध दूध अर्ध पाणी किंवा सगळं दूध असंही घेऊ शकता। इथं मैदा घेतलेला आहे, तर इथं मी 2 कप मैदा घेतलेला आहे। मैदा जो आहे तो आपल्याला चाळून घ्यायचा आहे। एकदम झटपट होणारी आणि शंकरपाळीची एकदम सोपी अशी ही रेसिपी आहे। तर त्याच्यामध्ये अगदी चिमूटभर मी मीठ घातलेलं आहे। चव खूप सुंदर येते शंकरपाळीची थोडंसं मीठ घातल्यामुळे। आता मोहन बघूया। तर इथं मी 1 टीस्पून घेतलेला आहे, म्हणजे पोहे खाण्याचा जो मध्यम चमचा असतो तेवढा। तर तेवढा चमचा मी इथं तेल घेणार आहे। बरोबर 2 टीस्पून मी इथं तेल घेणार आहे मोहनसाठी। तुम्हाला जर शंकरपाळ्या थोड्या खुसखुशीत हव्या असतील तर मोहनाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता। म्हणजे इथं मी 2 वापरल्याच्याऐवजी तुम्ही 3 किंवा 4 चमचे सुद्धा मोहन घालू शकता। मला थोड्याशा कडक हव्या होत्या म्हणून मी फक्त 2च टीस्पून इथं तेलाचं मोहन घातलेलं आहे। तेल चांगलं कडकडीत धूर येईपर्यंत गरम करून घ्यायचं आणि लगेच हे तेल आहे ते या पिठावर आपल्याला ओतायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हे सगळं जे मोहन आहे ते आपल्याला या पिठामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे। झटपट अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये आपल्या या शंकरपाळ्या तयार होतात एकदम मस्त। हे बघा सगळं मोहन जे आहे ते मी पिठामध्ये असं चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घेतलं, कारण मोहन गरम होतं त्यामुळे हात घालायचा नाही। चमच्याच्या साहाय्याने हे सगळं एकत्र करून घ्यायचं आणि नंतर हाताने मस्त असं हे मोहन जे आहे ते पूर्ण पिठाला चोळून घ्यायचं आहे। हे बघा तुम्ही मोहनचं प्रमाण 1 ते 2 चमचा वाढवू शकता जर तुम्हाला अजून थोड्याशा खुसखुशीत वगैरे हव्या असतील, थोड्याशा कुरकुरीत हव्या असतील तर एवढंच तेलाचं प्रमाण तुम्ही मोहनासाठी ठेवू शकता। आता याच्यामध्ये जे आपण साखरेचं पाणी करून ठेवलेलं आहे तर ते थोडं थोडं घालून आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे। पाणी एकदम घालायचं नाहीये, आपल्याला थोडं थोडं घालून आपल्याला थोडासा घट्टसर किंवा चपातीचं आपण पीठ मळतो ना तितपत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे। आता 2 कप याच्यासाठी मी इथं अर्धा कप साखर घातलेली आहे 2 कप मैद्यासाठी। तुम्हाला समजा शंकरपाळ्या खूप गोड हव्या असतील तर थोडंसं साखरेचं प्रमाण वाढवलं तरी चालेल। हे बघा आणि थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ आहे ते चांगलं मळून घेतलेलं आहे। एकदम सोपी आहे ही शंकरपाळीची रेसिपी। हे बघा थोडं थोडं पाणी घालून साखरेचं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे। तुम्हाला समजा दिवाळीचा फराळ करायला जास्त वेळ नसेल तर कमी वेळामध्ये तुम्ही या झटपट आणि सुंदर अशा शंकरपाळ्या करू शकता। पीठ मळून झालेलं आहे आणि आता मी हे 10 मिनिटांसाठी झाकून ठेवलेलं आहे। 10 मिनिटं झालेली आहेत आणि पीठ आपलं मस्त असं मुरलेलं आहे। हे बघा आपण ते पुन्हा एकदा मळून घेऊया। हे बघा मस्त असं मळून घ्यायचं आणि नंतर मग मी याचे गोळे करून घेतलेले आहेत। तर साधारणतः एवढ्या पिठाचे मी बरोबर असे 4 गोळे करून घेतलेले आहेत। हे बघा सरळ 4 गोळे करून घ्यायचे। एकदम सिंपल अशी शंकरपाळीची रेसिपी आहे। बाजारामध्ये अशा शंकरपाळ्या पण विकत मिळतात, थोड्याशा कुरकुरीत असतात, त्या खुसखुशीत नसतात, लेयर्स वगैरे काही नाही, साधी सिंपल अशी शंकरपाळी असते। कधी कधी बेकरीमध्ये सुद्धा अशा शंकरपाळ्या मिळतात। तर किचन प्लॅटफॉर्म मी व्यवस्थित स्वच्छ करून घेतला, थोडासा मैदा डस्ट करून घेतला आणि हा जो मगाशी आपण पिठाचा गोळा करून घेतला तो हाताने थोडासा पसरवून घेतला आणि नंतर आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे। तर लाटायचा कितपत, तर एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, इतपत आपल्याला हा लाटायचा आहे। हे बघा हळूहळू आपल्याला हे व्यवस्थित मस्त असा हा लाटून घ्यायचा आहे। सहज लाटतो कारण मैदा असल्यामुळे त्याला कुठलंही टेन्शन येत नाही लाटताना। तर हे बघा इतपत जाडसर, म्हणजे थोडंसं हलकं जाडसर मी ठेवलेलं आहे, खूप जाड नाही खूप पातळ नाही, इतपत मी ही पोळी आहे ती लाटून घेतलेली आहे। आता हे आहे चिरणं।
हे चिरणं जे आहे ते आम्ही करंजा करताना वापरतो, करंजा कट करायला आम्ही हे चिरणं वापरतो। तर त्याच्या साहाय्याने आपल्याला आता ह्या शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्यांना असा मस्त असा साईडने मस्त असा आकार दिसतो, दिसायला खूप सुंदर दिसतात ह्या चिरण्याने कापलेल्या शंकरपाळ्या। चिरणं नसेल तर साध्या सुरीने सुद्धा तुम्ही ह्या कट करू शकता, तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये, लहान मोठ्या जसं तुम्हाला हवंय तशा आकारामध्ये ह्या शंकरपाळ्या तुम्ही कट करून घेऊ शकता। हे बघा, तर मी हे छोट्या छोट्या डायमंडच्या आकारामध्ये हे कट करून घेतलेले आहेत, हे बघा। आणि आता ही सगळी शंकरपाळी ती एक एक आपल्याला काढून एका ताटामध्ये ठेवायची आहे आणि नंतर तळायला घ्यायची आहे। हे बघा, एकावर एक मात्र शंकरपाळी ठेवायची नाही आहे, हे सेपरेटेड ठेवायची आहे। तेल गरम करून घेतलेलं आहे, तेल गरम झाल्यानंतर मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर आपल्याला शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत। फार कडकडीत तेलामध्ये शंकरपाळ्या सोडायच्या नाही आहेत, तेल थोडंसं फक्त मीडियमच गरम पाहिजे आणि मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर मस्त बादामी रंग येईपर्यंत या शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत। हे बघा, एक 5 ते 6 मिनिटांमध्ये या शंकरपाळ्या मस्त अशा तळून येतात, कलर बदललेला आहे बघू शकता तुम्ही। आणि मस्त असा बदामी रंग येईपर्यंत मी या शंकरपाळ्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहे, परफेक्ट। आणि आता ह्या काढून घ्यायच्या आहेत। हे बघा, मस्त अशा शंकरपाळ्यांना रंग पण छान आलेला आहे आणि एकदम अशा कुरकुरीत अशा आपल्या ह्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत। मोहनाचं प्रमाण वाढवलं तर तुमच्या शंकरपाळ्या ह्या खुसखुशीत होतील। तर गोड कुरकुरीत अशा ह्या मस्त अशा शंकरपाळ्या इथं तयार झालेल्या आहेत, करायला एकदम सोप्या। तर ही साधी सोपी शंकरपाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।